जागतिक दिव्यांग दिनानिमित्त वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे दिव्यांग नागरिकांना कृत्रिम अवयव आणि सहाय्यक साहित्य साधन वितरित करण्यात आला. 3 डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. वसई विरार शहर महानगरपालिका आणि दिव्यांग पुनर्वसन केंद्र विरार यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रमाचे आयोजन वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय सभागृहात शनिवारी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महानगरपालिका हद्दीतील दिव्यांग नागरिकांना महानगरपालिकेकडून पुरवण्यात आलेल्या निधीतून कृत्रिम अवयव आणि सहाय्यक साधने वितरित करण्यात आले. लाभार्थ्यांना 10 ट्रायसिकल, 10 श्रवणयंत्र, 15 व्हीलचेअर, 10 कुबड्या तसेच 6 ते 15 वर्षे वयोगटाच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना 97 शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले. या कार्यक्रमास खासदार राजेंद्र गावित, आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त अजिंक्य बगाडे हे उपस्थित होते. त्याचबरोबर आठवड्याच्या प्रत्येक सोमवार आणि बुधवारी विरार पश्चिमेच्या दिव्यांग पुनर्वसन केंद्रात दिव्यांग नागरिकांसाठी विशेष मोफत वैद्यकीय तपासणी आणि थेरपी शिबिराचंही आयोजन पालिकेतर्फे करण्यात आलं आहे. तरी जास्तीत जास्त दिव्यांग नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त अनिल कुमार पवार यांनी केलं आहे.